हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे चीजवाले समोसे, ते पण 4 सिंपल आणि इझी स्टेपमध्ये। म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। पहिल्या स्टेपमध्ये इथे मी एक परफेक्ट समोसाचा डो तयार करून घेणार आहे। एका प्लेटमध्ये इथे मी 200 ग्राम मैद्याचं पीठ घेतलेलं आहे। पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मग त्यानंतर पिठामध्ये असे मध्यभागी थोडी जागा करून त्याच्यामध्ये अर्धा वाटी तेलाचे मोहन घालायचे। असे केल्यास समोस्याचा कवर मस्त खुसखुशीत असा तयार होतो। पहिला तेलामध्ये व्यवस्थितपणे पीठ असं मिक्स करून घ्यायचे आणि मग त्यानंतर हळूहळू पाण्याच्या मदतीने थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थितपणे मळून घ्यायचे। जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात आणि अजूनपर्यंत जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तर फटाफट जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। अशा प्रकारे आपला समोसाचा जो डो आहे तो परफेक्टली इथे रेडी झाला आणि डो रेडी झाल्यानंतर मी ह्याला थोड्या वेळासाठी, जोपर्यंत मी स्टफिंग बनवत आहे तोपर्यंत मी ह्याला रेस्ट दिली, थोड्या ह्याला विश्रांती दिली। आता स्टेप नंबर 2 मध्ये इथे मी समोस्याची स्टफिंग बनवून घेणार आहे। स्टफिंग बनवण्यासाठी एका कढईमध्ये 50 ग्राम इथे मी बटर घेतले आहे। बटर मेल्ट झाल्यानंतर कढईमध्ये मी 1 कप बारीक चिरलेला कांदा, 1 कप बारीक चिरलेली शिमला मिरची आणि 1.5 कप बॉईल केलेले कॉर्न टाकले आणि हाय फ्लेमवरती या सर्व भाज्यांना सॉटे करून घेतलं। भाज्या सॉटे करत असताना पहिल्या भाज्यांना पाणी सुटले। आता जोपर्यंत हे पाणी पूर्णपणे सुकत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या भाज्या सॉटे करून घ्यायच्या आहेत। मी 3 ते 4 मिनिटे ह्या भाज्यांना सॉटे करून घेतले। फ्लेवरसाठी 1 चमचा गार्लिक पावडर, 1 चमचा ऑरिगॅनो, 1 चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट मसाला आणि थोडेसे मीठ टाकायचे आणि या भाज्यांना 1-2 मिनिटे व्यवस्थितपणे सॉटे करून घ्यायचे हाय फ्लेमवर। भाज्या सॉटे करत असताना मी ह्याच्यामध्ये 1 चमचा सफेद मिरी पूड यूज केलेली। तुम्ही सफेद मिरी पूड किंवा काळी मिरी पूड यूज केली तरीही चालेल। 1-2 मिनिटांनी मी गॅसची फ्लेम बंद करून भाज्यांना थंड करून घेईन। स्टेप नंबर 3 मध्ये आपण चीजी समोस्याचा चीजी सॉस बनवणार आहोत। तर एका पॅनमध्ये इथे मी 50 ग्रॅम बटर घेतलेले आहे आणि ह्या बटरमध्ये 2 चमचे मी मैदा टाकला आणि स्लो फ्लेमवरती ह्या मैद्याला व्यवस्थितपणे सॉटे करून घेतलं 1 ते 2 मिनिटे। मग पॅनमध्ये चिमूटभर मीठ घालून पाव चमचा साखर घालायची आणि 1 ते 2 मिनिटे या मैद्याला सॉटे करून घ्यायचे। आता मैद्याचे मिश्रण सतत ढवळत त्याच्यामध्ये अर्धा कप थोडे करून दूध टाकायचे। असं केल्यास मैद्याच्या गुठळ्या होणार नाही, त्याच्यात लम्स येणार नाहीत आणि आपला परफेक्ट व्हाईट सॉस तयार होईल। मग या व्हाईट सॉसमध्ये 200 ग्राम किसलेले प्रोसेस चीज टाकायचे। इथे तुम्ही क्यूबवाले चीज यूज केले तरीही चालेल। व्हाईट सॉसमध्ये चीज व्यवस्थितपणे मेल्ट करून घ्यायचे। ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची। आता ह्या चीजी सॉसमध्ये फ्लेवरसाठी पाव चमचा गार्लिक पावडर, 1 चमचा ऑरिगॅनो, 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायचे। जर का तुमच्याकडे गार्लिक पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही टोटली ह्याला स्किप करू शकता। स्लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिटे ह्या सॉसला परतवून घ्यायचे। त्यानंतर जे सॉटे केलेल्या भाज्या होत्या त्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आणि सॉसमध्ये या भाज्यांना व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे। तर अशा प्रकारे चीजी स्टफिंग इथे तयार झाली आहे। आता ह्या चीजी स्टफिंगला रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचे आणि मग त्याच्यानंतर समोसे बनवायला स्टार्ट करूया। आता 4th स्टेपमध्ये स्टफिंग थंड झाल्यावर समोस्याच्या डोला 1 ते 2 मिनिटे छान मळून घ्यायचे आणि त्यानंतर फुलक्याच्या आकाराचे पोर्शन इथे कापून त्याचे गोळे तयार करून घ्यायचे। इथे मी समोसाच्या पिठाचा एक गोळा घेतला आहे। 1-2 मिनिटे मी त्याला असं मळून घेतलं। त्यानंतर या पिठावरती मी सुके पीठ थोडे लावले आणि फुलक्या जसं आपण लाटतो ना त्या आकाराची मी एक लाटी लाटून घेतलेली आहे। तुम्ही व्हिडिओमध्ये आता पुढची प्रोसेस बघा। लाटी एकसर अशी लाटून घ्यायची आहे, कुठूनही जाड किंवा पातळ राहता कामा नये। लाटी लाटून झाली की चाकूच्या मदतीने मी त्याचे 2 भाग करून घेतले आणि ह्या 2 समोसाच्या पट्ट्या इथे मी घेतलेल्या आहेत।
आता पहिल्यांदा इथे मी पहिली समोसाची पट्टी घेतली आणि त्याचा फर्स्ट कॉर्नर दुसऱ्या कॉर्नरला जॉईंट करून घ्यायचा आहे. जॉईंट करत असताना आधी आपल्याला थोडा पाण्याचा हात लावायचा. त्यानंतर फर्स्ट कॉर्नरला दुसरं कॉर्नर जॉईंट करून मध्यभागी आपल्याला 1 चमचा किंवा 1.5 चमचा जेवढं तुमचं बॅटर मावेल तेवढं स्टफिंग भरून घ्यायचं आणि जे हे समोसाचं तोंड आहे त्याला व्यवस्थित पाण्याचा हात लावून त्याला व्यवस्थितपणे सील करून घ्यायचं, म्हणजेच पॅक करून घ्यायचं. समोसे बनवत असताना पाण्याचा हात नक्की लावा, नाहीतर मग समोसे तुमच्या तेलामध्ये खुलू शकतात. आणि त्यानंतर हे जो तोंडाचा भाग आहे तिकडे मी थोडं फोकच्या मदतीने प्रेस करणार आहे, जेणेकरून समोस्याला छान अशी डिझाईन येईल. तर अशा प्रकारे माझा एक समोसा इथे रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरा समोसा देखील करून दाखवते. तर पहिला इथे एका कॉर्नरला दुसरी कॉर्नर जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. जॉईंट करताना आधी तिकडे पहिला पाण्याचा हात लावायचा, त्यानंतर हे कॉर्नर जॉईंट करायचे व्यवस्थित आणि जो मध्यभागीचा पोर्शन आहे तिकडे 1 चमचा स्टफिंग टाकायची आणि त्यानंतर जी बाजू आहे, जे तोंड आहे समोस्याचं त्याला व्यवस्थितपणे पाण्याचा हात लावायचा आणि ह्याला प्रेस करून घ्यायचं आणि जिथे आपण ही आता लास्टची बाजू झाकली तिकडे फोकच्या मदतीने डिझाईन करून घ्यायची. आता डिझाईन तुम्हाला करायचे तर करू शकता, ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे मी माझे सर्व समोसे इथे रेडी करून घेतले. समोसे रेडी झाल्यानंतर मी याला अर्ध्या तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवले. समोसे फ्राय करण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवले. तेल तापत असताना गॅसची फ्लेम मी हाय ठेवली होती. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून ह्याच्यामध्ये मी समोसे सोडले आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती या समोस्यांना फ्राय करून घेतलं, डीप फ्राय करून घेतलं. आणि अशा प्रकारे आपले चीजी समोसे इथे रेडी झाले आहे सर्व करण्यासाठी. तुम्हाला माझ्या चीजवाल्या समोस्यांची रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.